कथा काल्पनिक असून सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही याची नोंद घ्यावी. मागील भागामध्ये आपण पाहिलं होतं कशा प्रकारे विठोजी काका आणि सम्राटमध्ये शर्त लागली होती. 3 गोष्टींमधलं कुठली तरी एक गोष्ट अशी असेल जी गोष्ट ऐकताच सम्राटच्या जीवाचे बरे वाईट होईल. पण नेमकी यांच्यामध्ये शर्त का लागली आणि पहिली गोष्ट कोणती होती हे तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये ती व्हिडिओची लिंक दिलेली आहे, नक्की पहा. आणि आता आपण पाहूया पनवेल ते सातारा चॅप्टर 2. नुकताच लोणावळा मागे पडला होता. इकडे विठोजी काकांची पहिली भाईकथा सांगून झाली होती आणि ते दुसऱ्या भाईकथेला चालू करणार होते. पण त्याच वेळी त्यांची नजर पुन्हा सम्राटकडे गेली. सम्राट एका वेगळ्याच विश्वामध्ये हरवला होता. म्हणूनच विठोजी काकांनी एक हास्यातीत विचारले, सम्राट घाबरलास की काय? दुसरी भाईकथा सांगू की नको? तसं सम्राट काही काळ गप्प राहिला. पुन्हा विठोजी काका बोलले, सम्राट? तसं सम्राटकडनं उत्तर आले, हां काका, सांगा दुसरी भाईकथा, मी नाही घाबरलो. तसं विठोजी काका हसले आणि बोलले, तू घाबरलेस की नाही हे तर मी तुला विचारलेच नाही. खऱ्या अर्थाने विठोजी काकांनाही समजले होते की सम्राट हा मनातल्या मनात घाबरला आहे, पण सम्राट हे असे दाखवू शकत नव्हता. विठोजी काका बोलले की लक्षात आहे ना, कोणत्याही 3 भाईकथेमधनं एका भाईकथेमध्ये तुला एक आश्चर्यकारक धक्का बसेल. तो धक्का एवढा भीषण असेल की ते समजताच तुझ्या जीवाचे काही बरे वाईट होऊ शकते, किंबहुना ते तुला आयुष्यभर भोगायला लागू शकते. अहो काका, मी नाही घाबरत. तुम्ही सांगा, मी 3 भाईकथा तुमची ऐकून दाखवेल. तसे विठोजी काका दुसरी भाईकथा सांगू लागले. ॲम्ब्युलन्सच्या या आवाजाने पूर्ण परिसर खळबळला होता. तसाच पोलिसांनी प्रश्न केला, नेमकी तुम्ही कधी पाहिले आणि हो किती वाजता? तसंच तो दूधवाला बोलला, साहेब मला नाही माहिती. मी ज्या वेळेला बघितले त्यावेळेला साधारण 6 वाजले होते. मी जोरात आरडाओरडा केला. पुढचा प्रश्न विचारणारच त्याच वेळेला लोकांचे किंकाळणे आणि बोलणे चालू झाले. महिलांनी आपल्या लहान मुलांचे डोळे बंद केले आणि तिकडे निघून गेले, तर पुरुषांनी देखील आपल्या भयभीत नजरेने ते समोरचे दृश्य बघू लागले. एका स्ट्रेचरवर सफेद चादरीच्या आतमध्ये काहीतरी नेण्यात येत होते. जसे ते ॲम्ब्युलन्सच्या आतमध्ये टाकणार त्यावेळेला एक हात बाहेर आला. सगळ्यांच्या मनात धडकी भरली. इकडे मनीषा, नेहा आणि शर्मिला या तिघांची फार घट्ट मैत्री होती. पूर्ण कॉलेजमध्ये यांच्या मैत्रीची चर्चा होत असे. जे काही करतील, जिथे कुठे जातील ते एकत्रच. एकदा काही कारणानिमित्त मनीषाच्या घरच्यांना गावी जायला लागणार होते. मनीषाने कॉलेजचं खोटं कारण सांगून हे घरी थांबण्याचे निर्णय घेतला आणि रात्री आपल्या दोन्ही मैत्रिणींना बोलवण्याचा प्लॅन ठरवला. ठरल्याप्रमाणे तिने आपल्या दोन्ही मैत्रिणींना घरी बोलवले आणि हे रात्र हे तिघं एकत्र काढणार होते. मनीषाच्या घरी पैशाची जराही कमी नव्हती, म्हणूनच बाहेर हॉटेलमधनं त्यांनी जेवण मागवले. जेवण वगैरे उरकले. साधारण 10:30 वाजता ते TV पाहू लागले. पण फार काळ TV त्यांना पाहता आली नाही, म्हणून तिघंही आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त झाले. तशी मनीषात काही वेळात जोरात ओरडली, अगं हे बघा, मी सोशल मीडियावर काय पाहिलंय. प्लॅन चीट ही एक अशी गोष्ट आहे जी आपण केल्यावर आपल्याला हवं नवं ते सर्व आपण विचारू शकतो. चला ना करूया. तशीच नेहा बोलली, ए नाही असलं काही करायचं नाही प्लीज. शर्मिलाही त्यामध्ये हो बोलली. पण मनीषा बोलली, अगं घाबरू नका, माझ्या बाबांच्या मित्राला याची खूप आवड आहे. त्यांनी एक काळ्या जादूची विद्या असलेली एक पुस्तक देखील आम्हाला दिलेले आहे, पण ते बाबा कधी वापरत नाही. आपण अगदी तेच पाहून प्लॅन चीट करूया. फार मजा येईल. आपल्याला हवे नवे ते सर्व प्रश्न आपण विचारू शकतो. मनीषा या तिघांना रिक्वेस्ट करू लागली. दोघांचाही आधी फार विरोध होता, पण नंतर मनीषाच्या हट्टामुळे या दोघांनी होकार दिला.
मनीषाने कपाटमध्ये ते पुस्तक शोधले आणि शेवटी ते काळे जादूचे पुस्तक हे बाहेर आणले. ते दिसायलाच फार भयंकर होते. त्या पुस्तकामध्ये लिहिल्यानुसार मनीषाने सर्व नियोजन केले. हे तिघही त्रिकोणी आकारामध्ये बसले. तिघांच्या समोर एक एक मेणबत्त्या लावल्या. त्यावर मोठे तांदूळ पसरले. मोठा कोरा पेपर घेतला. त्यावर येस आणि नो असे लिहिले. घरचे सर्व दिवे बंद केले. तिघांनीही एकमेकांचे हात घट्ट पकडले. पण पुन्हा नेहा बोलली, अगं प्लीज, मला फार भीती वाटते. नको करायला हे सगळं. अगं गप ग, किती घाबरतेस. मनीषा नेहाकडे बघतच बोलली. आणि शेवटी मनीषाने पुस्तकामध्ये बघून काही मंत्र बोलायला चालू केले. शर्मिलालाही मनातल्या मनात भीती वाटतच होती, पण तिने काही बोलून नाही दाखवले. इकडे मनीषाचे मंत्र बोलणे चालूच होते. साधारण 10 मिनिटं गेले असतील. नेहा रागतच बोलली, बोलले होते ना, असलं काही नको करायला. इट इज वेस्ट ऑफ टाइम. चला उठा आता. तशी मनीषा बोलली, ठीक आहे, फक्त लास्ट चान्स प्लीज, फक्त लास्ट चान्स. यापुढे आपण नाही करायचं. 10 मिनिटं बसा, मी पुन्हा ते मंत्र बोलते. यावेळेला ते नक्की काम करेल. दोघांचाही होकार आला आणि ते मंत्रोपचार बोलणे पुन्हा चालू झाले. 10 मिनिटं गेले असतील. पुन्हा तेच. नेहा पुन्हा बोलली, बोलले होते ना, चला उठूया आता. मनीषा काहीतरी बोलणारच आणि अचानकच थंड वारा तिथून पसरू लागला. घरचे वरती असलेले फॅन हे हवेमुळे जोरजोरात हालू लागले. मेणबत्ती विझण्याची अवस्था आली. खिडकी हे जोरजोरात आपटू लागली. दरवाजाही ठोकण्याचा आवाज येऊ लागला. तशी मनीषा बोलली, कोणी हालू नका, कोणी उठू नका. इकडे नेहा रडू लागली, अगं बोलले होते ना, कुठे अडकवलंस. शर्मिलालाही भीती वाटू लागली. खिडकीची काच अचानक फुटली आणि सर्व काही क्षणात शांत झाले. मनीषा दोघांकडेच बोलत बसली, बहुतेक काही नाही झाले, चला उठूया. आणि आवाज आला, बोला, मला का बोलवलं. इकडे तिघांचे हृदयाचे ठोके वाढले होते. तिघही इकडे तिकडे बघू लागले. नेहाची नजर ही वरती गेली आणि तिने पाहिले की एक काळी सावली, जी कदाचित पुरुषाची आहे, ही वरती हवेत तरंगत आहे. यांच्याकडे तोंड करून ती प्रश्न विचारत आहे. मनीषा आता खुश झाली. मनीषा बोलली, येस, वी हॅव डन इट. शेवटी मी बोलले होते ना. आणि मनीषा ही प्रश्न विचारू लागली. नंतर शर्मिलानेही घाबरतच प्रश्न विचारले. नेहाला इच्छा नव्हती तरी तिने प्रश्न विचारले. तिघांचेही प्रश्न विचारून झाले आणि मनीषा बोलली, ठीक आहे, तू जा आता, आम्ही पुन्हा कधीतरी तुला बोलवू. तसा हसण्याचा आवाज आला. मी काय तुम्हाला मूर्ख वाटलो का. माझी इच्छा पूर्ण करा, नाहीतर. मनीषाला आता घाम सुटला. मनीषा बोलली, तुझी इच्छा. तुझी कसली इच्छा. तसं त्या आकृतीने सांगितले, मला आत्ताच्या आत्ता दारूची बॉटल आणि एक कोंबडा दे. हे बघ, आमच्याकडे आता असलं काही नाहीये, तू जा. तशी ती आकृती जोरात किंचाळली आणि बोलली, माझा मान तुम्ही ठेवला नाही, बघून घेईन. आणि तिथून अदृश्य झाली. इकडे तिघही फार घाबरले होते. मनीषा बोलली, वाचलो रे बाबा, आता पुन्हा असली चुकी नाही करायची. शर्मिला, यार आय एम व्हेरी सॉरी. शर्मिलाही बोलली की हो बाबा, आता असं नाही करायचं. आज वाचलो, पण हे आपल्यामध्येच ठेवायचं, हो की नाही नेहा. शर्मिला आणि मनीषाची नजर नेहाकडे गेली तर त्यांनी जे दृश्य पाहिले ते पाहिल्यावर दोघांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की नेहाचे पूर्ण केस हवेत तरंगत होते. नेहाचे डोळे हे आता पांढरे झाले होते. नेहाचे शरीर हे निळे पडू लागले होते. नेहाच्या चेहऱ्यावर
अगदी एका 50 वर्षाच्या माणसासारखे हास्य होते. ती दात दाखवत होती आणि नेहाच्या तोंडातून आवाज आला. तुम्हाला मी काय मूर्ख वाटलो का? माझी इच्छा पूर्ण नाही केली. आता बघा. अगं ए नेहा, अशी का करतेस? येडी झालीस की काय? बाबा शांत हो. शर्मिलाला हे सगळे खोटे वाटत होते. नेहाची नजर शर्मिलाकडे गेली आणि शर्मिला हवेत फेकली गेली. मला माफ कर, आम्हाला माफ कर, आमची चुकी झाली. जा जा इकडून. मनीषा आता रडतच बोलू लागली होती. तशी ती आकृती जी नेहाच्या शरीरमध्ये होती ती बोलली. मला इथं बोलवलंच का? माझी इच्छा पूर्ण कर, तेही 2 मिनिटाच्या आत. अरे बाबा, आता आम्ही कुठून आणू हे सर्व? सोड बाबा तू, आम्ही तुझी इच्छा नंतर पूर्ण करू. हे वाक्य मनीषाच्या तोंडातून पडलेच होते आणि नेहा हास्य देतच उठली. नेहा किचनमध्ये गेली आणि बाहेर आली. नेहाच्या हातामध्ये एक धार असलेली सुरी होती. नेहा त्यांनी आपल्या स्वतःलाच कापू लागली आणि ती हसू लागली. मनीषाला माहित होते की ही नेहा नसून तीच आकृती आहे. माफ कर आम्हाला. तशी ती आकृती बोलली. ए मुली, 2 मिनिटं झाली. तुझ्या या पापाची शिक्षा या मुलींना भेटणार. मनीषा आता जोरजोरात रडू लागली. शर्मिला तर खाली पडली होती. इकडे नेहा ही आता हळूहळू करून स्वतःला कापू लागली होती. तशी ती आकृती बोलली. एक मार्ग आहे या दोघांना वाचवण्याचा. मनीषा बोलली, काय काय सांग मला. नेहा म्हणजेच ती आकृती ही तिच्या जवळ आली आणि कानात काही बोलू लागली. नेहाचे डोळे आणि तोंड आता निळे पडू लागले होते. तर इकडे ते मनीषाने ऐकताच मनीषा सुंब झाली. अगदी एका मूर्तीसारखी मनीषा उभी राहिली. तिच्या डोळ्यामधनं अश्रू लागले होते. तसा आवाज आला. करतेस ना? नाही तर. आणि मनीषाचे हळूहळू पावलं हे किचनमध्ये गेली. मनीषाने धारदार सुरी आणली आणि तिने स्वतःच्याच हातावर वार केले. साधारण 5-6 वेळा हातावर वार करून रक्तप्रवाह होऊ लागला. मनीषा, अगं काय करतेस? शर्मिला जोरात ओरडली. शर्मिला उठली. तिने मनीषाकडे पळत येण्याचा प्रयत्न केला, पण ती पुन्हा फेकली गेली. आता तिच्या डोळ्यासमोर मृत्यूचा तांडव होणार होता. मनीषाने आपले हात हे साफ करून कापले होते. त्यातून रक्तप्रवाह होत होता. इकडे नेहा ही उड्या मारत नाचत होती. रक्तप्रवाह जास्त झाला होता आणि नेहा मनीषाच्या जवळ आली. मनीषाला भोवळ येऊ लागली होती. मनीषाला नेहाने खाली बसवले. शर्मिलाकडे हसतच पाहिले आणि मनीषाचा गळा दाबू लागली. अगं काही करतेस? शर्मिला इकडे रडत बोलत होती. शर्मिलाला देखील माहित होते की ही ती आकृती करत आहे. अगदी 5 मिनिटं जोरदारपणे नेहाने मनीषाचा गळा दाबला होता. मनीषाने प्राण सोडले होते आणि इकडे ती आकृती हसू लागली. इकडे मनीषाचे प्रेत शर्मिलाच्या समोरच पडले होते. तिकडेच नेहा बाजूला बसून हसत होती, टाळ्या वाजवत होती. आता नेहा गुडघ्यांवर बसली. शर्मिलाकडे बघतच हळूहळू करून खाली वाकली. साधारण 2-3 वेळा नेहा म्हणजेच त्या आकृतीने मनीषाच्या त्या शरीराचा वास घेतला आणि शर्मिलाच्या डोळ्यात देखत नेहा ही मनीषाच्या गळ्याचा मांस खाऊ लागली. हळूहळू करून ती हात खाऊ लागली. तिने पूर्ण तोंडाची चिरफाड केली. शर्मिलाला हे बघवत नव्हते. शर्मिलाला आता भोवळ येऊ लागली होती. शर्मिलाचे शरीर हे तिची साथ सोडू लागले होते.
शर्मिलाला खूप घाम येऊ लागला होता. शर्मिला एक जागेवरच पडून होती आणि ती आकृती हळूहळू शर्मिलाकडे येऊ लागली आणि बोलू लागली. हे बघ, मी तुझ्या मैत्रिणीला बोलले होते की देण्यासाठी काही नसेल तर तुझ्या बाकी 2 मैत्रिणींचा जीव दे, आणि तेही जमत नसेल तर तुझा जीव मला दे. आणि तिने तिचा जीव दिला. इकडे नेहा ही मनीषाच्या प्राण घेऊन समाधान व्यक्त करत होती, तर तिकडे ती शर्मिलाच्या समोर उभी होती. नेहाचे ते पांढरे डोळे, हवेत उडत असलेले केस, त्यात तोंडाला लागलेला काही मांस आणि मनीषाच्या शरीरातलं ते रक्त हे खाली गळत होतं. शर्मिला एकटक पाहत ही जमिनीवर लोळत होती. इकडे नेहा ही पुन्हा मनीषाच्या शरीराकडे जाऊन बसली आणि पुन्हा काहीतरी खाऊ लागली. शर्मिलाचे डोळे हळूहळू बंद झाले. साधारण सकाळचे 5:30 वाजले असतील. दरवाजे आपोआप उघडले गेले. काही वेळाने दूधवाला हा आला. नेहमीप्रमाणेच त्याने दरवाजाच्या कडीवर ही पिशवीमध्ये दूध ठेवले, पण एवढ्या सकाळी सकाळी दरवाजा हा उघडा कसा काय? त्यालाही संशय आला. घरातून कुजट वास येत होता, म्हणून दूधवाला हा हळूहळू करून आत जाऊ लागला. त्याने ते दृश्य पाहता जोरात ओरडला, कारण की त्याच्या डोळ्यात देखत मनीषाचे ते अर्धवट शरीर होते. तिच्या गळ्याचा मांस नव्हता, तोंडाची चीरफाड केली होती. इकडे बाजूला नेहा ही झोपली होती. तिच्या तोंडाला पूर्ण लाल रक्त लागले होते आणि काही अंतरावरच शर्मिला ही बेशुद्धीच्या अवस्थेत पडली होती. दूधवाल्याने आरडाओरडा करून बाजूच्या लोकांना जमवले. काही वेळाने पोलिसांना बोलवण्यात आले. हॉस्पिटलचे डॉक्टर्स आले. मनीषाचे ते प्रेत घेऊन गेले. इकडे नेहा पूर्णपणे शुद्धीत आली होती. तिने पोलिसांना रात्री घडलेला आणि तिला आठवत असलेला काही प्रकार सांगितला, पण पोलीस हे भूतावर विश्वास ठेवत नाहीत आणि दूधवाल्याला सांगितल्यानुसार तिच्या तोंडाला रक्त लागले होते, म्हणून तीच खुनी आहे असे समजून तिला अटक केली. खुनाच्या आरोपाखाली तिला फाशीची शिक्षा झाली. आणि इकडे शर्मिला, तिने ते दृश्य पाहिले होते. ते भयंकर दृश्य पाहून तिला त्याच क्षणी पॅरालिसिसचा अटॅक आला. आजही ती पलंकावर तशीच पडून आहे. मनीषाने आपल्या दोन्ही मैत्रिणींचा जीव तर वाचवला होता, पण त्या बदल्यात एवढं काही विचित्र घडेल हे असे वाटले नव्हते. म्हणून आयुष्यामध्ये भूत पिशाच यांच्याशी काही संबंध असलेल्या वस्तूंपासून नेहमी लांबच राहिलेले बरे. सांगता सांगता विठोजी काकांची नजर ही सम्राटकडे गेली. सम्राटने डोळे बंद केले होते. घामाघूम झाला होता आणि स्पष्ट जाणवत होते की तो घाबरला आहे. विठोजी काकांनी विचारले, सम्राट, घाबरलास की नाही? सम्राट काही काळ उत्तर देण्याचे टाळले. पुन्हा विचारले, सम्राट, तू घाबरलास? आणि आता तेवढ्यात सम्राट बोलला, अहो नाही काका, मी नाही घाबरलो. अच्छा, तू नाही घाबरलास? आश्चर्य आहे तुझं. चल मग आता तिसरी गोष्ट ऐकू. एवढे वाक्य विठोजी काकांच्या तोंडातून पडलेच होते. तेवढ्यात कुत्र्यांचा भोकण्याचा आवाज आला. साधारण 8-9 कुत्रे हे बसच्या मागे धावत होते. तसंच विठोजी काका बोलले, सम्राट, आता तिसरी आणि शेवटची गोष्ट सुरू होणार आहे. 2 गोष्टींमध्ये तू वाचलास. तिसरी भयकथामध्ये मला खात्री आहे की तुला खूप मोठा धक्का बसेल. आणि हो, तुझी काय आखरी इच्छा असली तर ती सांग, मी पूर्ण करेल. असं काय असेल तिसऱ्या भयकथेमध्ये? खरंच ही भयकथा ऐकल्यानंतर सम्राटच्या जीवाचे काही बरे वाईट होणार, की सम्राट ही गोष्ट ऐकून देखील विठोजी काकांना आश्चर्य करणार?
आणि हो, सम्राट जर घाबरलाच असेल तर तो तिसरी भयकथेच्या आत त्याची काही इच्छा सांगणार की तो तिसरी भयकथा ऐकणार? हे सर्व जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर आवर्जून पहा पनवेल ते सातारा चॅप्टर 3. मित्रांनो, कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक नक्की करा. तुमचेही काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेलवर किंवा फेसबुक पेजला नक्की सेंड करा. भेटूया पुढील भयकथेमध्ये.